तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये 30 असे करंट अफेअर्स म्हणजे काही चालू घडामोडीचे प्रश्न डिस्कस करणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट असणार आहे. आपला व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने कनिष्ठ वकिलांना 3,000 रुपये मासिक शिष्यवृत्ती देण्याची घोषणा केलेली? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला 3 सेकंद मिळतील. आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आधी आपल्याला. तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक ए, तमिळनाडू. तमिळनाडू राज्य सरकारने जे काही कनिष्ठ वकील आहेत त्यांना बघा 3,000 रुपये मासिक शिष्यवृत्ती देण्याची घोषणा केलेली. त्या ठिकाणी बघा तमिळनाडू आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण राज्यांची रिव्हिजन करणार नाही. आपण डेली करंट अफेअर्समध्ये रोज बघत असतो राज्याची राजधानी, त्याच्यानंतर मुख्यमंत्री, त्याचबरोबर राज्यपाल, सगळी माहिती आपण डेली करंट अफेअर्सच्या डिटेल व्हिडिओमध्ये बघत असतो. IIT माजी विद्यार्थी परिषद कोणत्या शहरामध्ये जगातील सर्वात मोठी आणि विज्ञान प्रयोगशाळा स्थापित करणार आहे? काय प्रश्न आहे बघा. IIT माजी विद्यार्थी परिषद कोणत्या शहरामध्ये जगातील सर्वात मोठी आण्विक निदान प्रयोगशाळा स्थापन करणार आहे? तर कोणत्या शहरामध्ये करणार आहे? ऑप्शन क्रमांक बी, मुंबई. तर मुंबई बघा आपल्या महाराष्ट्राची राजधानी, त्या ठिकाणीच बघा सर्वात मोठी काय करणार आहे? विज्ञान प्रयोगशाळा स्थापित करणार आहे. तिसरा प्रश्न आहे, आदिवासींच्या घटनात्मक हक्कांच्या संरक्षणासाठी कोणत्या राज्य सरकारने कमिशन स्थापन केलेले? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. परत एकदा सांगतो, आदिवासींच्या घटनात्मक हक्कांसाठी संरक्षणासाठी कोणत्या राज्य सरकारने कमिशनची स्थापना केलेली? तर कोणत्या राज्य सरकारने? तर ऑप्शन क्रमांक डी, गुजरात. कोणत्या राज्य सरकारने? गुजरात राज्य सरकारनेची स्थापना केलेली. चौथा प्रश्न काय आपला, कोणत्या देशाच्या संशोधन संघाने विश्व बँकेच्या विकास बाजारपेठ पुरस्कार जिंकलेला आहे? कोणत्या देशाच्या संशोधन संघाने विश्व बँकेचा विकास बाजारपेठ पुरस्कार जिंकला? तर राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक बी, कंबोडिया. कोणत्या? कंबोडिया. भारतातील कोणत्या राज्यामध्ये बलराम योजना नावाची आर्थिक सहाय्य योजना सुरू करण्यात आलेली? तर कोणत्या राज्यामध्ये? ऑप्शन क्रमांक डी, ओडिसा. ओडिसा राज्यामध्ये ही योजना सुरू झालेली. कोणती? बलराम आर्थिक सहाय्य योजना. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे अनअकॅडमी बद्दल. अनअकॅडमी हा भारतामधील सर्वात मोठा टॉप एज्युकेशनल प्लॅटफॉर्म बनलेला आहे. आणि हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी बघा तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन अनअकॅडमी सर्च करून, अनअकॅडमी लर्निंग ॲप सर्च करून काय करायचं? आपल्याला डाउनलोड करायचं आहे. आणि बघा, तुम्ही कोणता पण कोर्स घेतला त्या ठिकाणी म्हणून क्लास लावले तर 10% सूटसाठी आपला तुम्ही रेफरल कोड तुम्ही यूज करू शकता. रेफरल कोड काय आपला? SMB 2020. SMB 2020 हा आपला रेफरल कोड आहे. तर मित्रांनो, आपल्या जवळचं कोणी MHT CET 2021 साठी तयारी करत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांना आवर्जून माहिती सांगा. कारण की बघा, अनअकॅडमी आपल्यासाठी एकदम असा गोल्डन चान्स घेऊन आलेला आहे. तर बघू शकता या ठिकाणी MHT CET 2021 लीडर्स बॅच. तर मित्रांनो, तरी लीडर्स बॅच जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक टाकलेली. त्याचबरोबर आपण एक व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा तयार केलेला आहे. त्या ग्रुपला नक्कीच तुम्ही आवर्जून जॉईन व्हा. आणि बघा, जे काही जवळचे असतील त्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, आपण अनअकॅडमीवरती कोणताही कोर्स जर सबस्क्रिप्शन घेतलं तर तुम्ही आपला रेफरल कोड यूज करू शकता. रेफरल कोड आपल्याला स्क्रीनवरती दिसतच आहे. बेस्ट प्लॅन फॉर MHT CET 2021 साठी. तर या ठिकाणी बघू शकता नो कॉस्ट EMI आपल्यासाठी अवेलेबल आहे. 12 महिन्याचा प्लॅन बघू शकता 14,850 रुपयाला आहे. आणि जर आपला तुम्ही रेफरल कोड यूज करा SMB 2020 तर आपल्याला लगेच यावरती 10% सूट मिळू शकते. त्याचबरोबर 6 महिन्याचा प्लॅन आहे 12,150 रुपयाला. लगेचच्या लगेच तुम्ही आपला रेफरल कोड यूज करून लगेच जॉईन होऊ शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती आहे. 6 नंबरचा प्रश्न काय आपला, मिशन वृक्षारोपण भारताच्या कोणत्या राज्यामधील वृक्षारोपण उपक्रम आहे? काय प्रश्न आहे आपला, मिशन वृक्षारोपण भारताच्या कोणत्या राज्यामधील वृक्षारोपण उपक्रम आहे? तर कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेला आहे? उत्तर प्रदेश. ऑप्शन क्रमांक बी, उत्तर प्रदेश राज्याने हा सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. 7 नंबरचा प्रश्न आहे बघा, मध्य प्रदेश पर्यटन मंडळाने पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी सुरू केलेल्या या मोहिमेचं नाव काय आहे? काय प्रश्न आहे, मध्य प्रदेश पर्यटन मंडळाने पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी सुरू केलेल्या मोहिमेचं नाव काय आहे? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक आहे, इंतजार आपका. काय नाव आहे? इंतजार आपका. 8वा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या रेल्वेने थेट ओव्हरलोड लाईन देण्यासाठी जगातील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प स्थापित केलेला आहे? तर कोणत्या देशाने केलेला आहे? राज्याने नाही. तर ऑप्शन क्रमांक डी, आपणच केलेला आहे. कोणी? भारत देशाने. कोणत्या राज्याने खाजगी क्षेत्रामधील नोकऱ्यांमध्ये 75% आरक्षण देण्यासाठी अध्यादेश काढलेला आहे? त्याला मान्यता दिलेली. तर कोणत्या राज्य सरकारने? ऑप्शन क्रमांक डी, हरियाणा. हरियाणा राज्य सरकारने हा अध्यादेश काढलेला आहे.
नॅशनल सेंटर फॉर बायोलॉजिकल सायन्सनुसार कोणत्या राज्यामध्ये वाघांची संख्या सर्वाधिक आहे? तर कोणत्या राज्यामध्ये वाघांची संख्या सर्वाधिक आहे? तर ऑप्शन क्रमांक बी राजस्थान. कोणत्या? राजस्थान. 12 नंबरचा प्रश्न आहे, युनायटेड नेशन ऑफ ड्रग्स अँड क्राईमच्या कार्यालयाच्या जो काही जागतिक अहवाल आहे 2018चा, त्यानुसार सर्वाधिक अफूची नोंद कोणत्या देशामध्ये झालेली? अफू. तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक डी इराण या देशामध्ये. कोणत्या? इराण. पुढचा प्रश्न बघूयात आपण. 13 नंबरचा प्रश्न आहे, नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन तंत्रज्ञान कौशल्य पुरवण्यासाठी कोणत्या तंत्रज्ञान कंपनीबरोबर भागीदारी केलेली? तर कोणत्या कंपनीबरोबर भागीदारी केली? तर ऑप्शन क्रमांक सी मायक्रोसॉफ्ट. कोणत्या? मायक्रोसॉफ्ट कंपनीबरोबर भागीदारी केलेली. फेसबुकने आपला इंस्टाग्राम ॲपमध्ये नवीन लॉन्च केलेल्या शॉर्ट व्हिडिओ प्लॅटफॉर्मचं नाव काय आहे? तर आपल्या सर्वांना माहीतच असेल, जे काही फेसबुकने आपल्या इंस्टाग्राम ॲपमध्ये नवीन लॉन्च केलेलं आहे त्याला आपण काय म्हणतो? इंस्टाग्राम रील्स असं म्हणतो. काय म्हणतो? रील्स. 15 नंबरचा प्रश्न काय आहे, भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार भागीदारी वाढवण्यासाठी कोणत्या व्यापार संघटनेने न्यू जर्सी या ठिकाणी एक व्यासपीठ सुरू केलेलं आहे? तर कोणत्या ठिकाणी केलेलं आहे सुरू? ऑप्शन क्रमांक सी नेस्कॉम. कोणत्या ठिकाणी? नेस्कॉम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. 16 नंबरचा प्रश्न आहे, सय्यद इस्तायक अहमद जाफरी हे नुकतेच निधन झालेल्या कोणत्या प्रसिद्ध अभिनेत्याचे खरं नाव आहे? काय प्रश्न आहे, सय्यद इस्तायक अहमद जाफरी हे नुकतेच कोणाचं नाव आहे? तर राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक आहे जगदीश. कोळसा आणि अणुऊर्जा यावर बंदी करणारा पहिला मोठी अर्थव्यवस्था असलेला देश कोणता आहे? तर कोणता देश आहे? ऑप्शन क्रमांक सी जर्मनी देश आहे. कोणता? जर्मनी हा देश आहे. लक्षात ठेवा जर्मनी. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. 18 नंबरचा प्रश्न आहे, जगातील सर्वाधिक हत्तीची संख्या असलेला देश कोणता आहे? जगात सर्वाधिक हत्तीची संख्या असलेला देश कोणता आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी बोत्सवाना. कोणता आहे? बोत्सवाना. 19 नंबरचा प्रश्न आहे, ब्रिटन आणि भारत यांच्यामधील व्यापार संबंधांना प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या भारतीय राज्याने UK इंडिया बिझनेस काउन्सिल सामंजस्य करार केलेला आहे? तर कोणत्या राज्याने केलेला आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा. तर आपणच केलेला आहे. ऑप्शन क्रमांक आहे महाराष्ट्र राज्याने. कोणत्या? महाराष्ट्र. 20 नंबरचा प्रश्न काय बघा, कोणत्या राज्याने लोकांना आवश्यक आरोग्य सेवा देणारी धन्वंतरी रथ मोबाईल व्हॅन सुरू केलेली? तर कोणत्या राज्य सरकारने केली? ऑप्शन क्रमांक सी गुजरात राज्य सरकारने. कोणत्या? गुजरात. 21 नंबरचा प्रश्न आहे, कोरोना व्हायरसच्या प्रसारावर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने किल कोरोना अभियान राबवलं होतं? तर कोणत्या राज्य सरकारने राबवलं होतं किल कोरोना अभियान? तर याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्य सरकारने, एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, किल कोरोना अभियान कोणी राबवलं होतं? तर मध्य प्रदेश राज्य सरकारने राबवलं होतं. 22 नंबरचा प्रश्न आहे बघा, कोणत्या राज्य सरकारने स्थलांतरित कामगारांना रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी स्थलांतरित मजूर आयोग स्थापन केला होता? तर कोणत्या राज्य सरकारने केला होता हा स्थलांतरित मजूर आयोग? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी मध्य प्रदेश. कोणत्या राज्य सरकारने? मध्य प्रदेश राज्य सरकारने केला होता. 23 नंबरचा प्रश्न आहे, सौर ऊर्जा धोरण ठरवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने नुकतीच उच्चस्तरीय समिती स्थापन केलेली? काय प्रश्न आहे, सौर ऊर्जा धोरण ठरवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने नुकतीच उच्चस्तरीय समिती स्थापन केलेली? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक सी महाराष्ट्र. कोणत्या राज्य सरकारने? महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली. 24 नंबरचा प्रश्न आहे, नादोन पोलीस स्टेशन भारतामधील सर्वोत्तम पोलीस स्टेशन म्हणून स्थान देण्यात आलं, तर हे पोलीस स्टेशन कोणत्या राज्यामध्ये? नादोन पोलीस स्टेशन. तर हे बघा ऑप्शन क्रमांक सी हिमाचल प्रदेश राज्यामध्ये. कोणत्या? हिमाचल प्रदेश. कोणत्या राज्य सरकारने डॉक्टरांच्या निवृत्तीचे वय 62 वरून 65 वर्ष केलेलं आहे? तर राईट आन्सर आहे बघा कोणत्या राज्य सरकारने? तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक सी ओडिसा. ओडिसा राज्य सरकारने 62 वरून 65 वर्षापर्यंत जे काही डॉक्टर येतात त्यांचं वय वाढवण्यात आलेलं आहे. 26 नंबरचा प्रश्न आहे, लेबनॉनच्या बेरूत शहरामध्ये झालेल्या महास्फोटामध्ये कोणतं रसायन होतं? तर बघा आपण यावरती एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही याला एकदा चेक करू शकता. खूप IMP व्हिडिओ आहे आणि खूप चर्चेमधील टॉपिक घ्या. तर कोणत्या? ऑप्शन क्रमांक आहे अमोनियम नायट्रेट. कोणता रासायनिक रसायन होतं ते? अमोनियम नायट्रेट होतं आणि ते एका जहाजामधून आणलं होतं आणि त्याच ठिकाणी एका बंदराच्या स्टोअरमध्ये स्टोअर केलं होतं, परंतु त्यामध्ये आग लागून मोठा स्फोट झाला होता. 27 नंबरचा प्रश्न आहे बघा, कोणत्या संस्थेला गांधीयन यंग टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशन अवॉर्ड
2020 हा पुरस्कार देण्यात आला? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक बी, IIT खरगपूर. कोणत्या? IIT खरगपूर. 28 नंबरचा प्रश्न आहे, जगामधील सर्वात उंच पूल कोणत्या नदीवर बांधण्यात येत आहे? तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक डी, चिनाब नदी. जगामधील भारतामधील नाही, सर्वात उंच पूल हा चिनाब नदीवरती बांधण्यात येत आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणते राज्य 3 राजधान्या असलेले पहिले राज्य ठरलेलं आहे? कोणतं राज्य 3 राजधान्या असलेलं पहिलं राज्य ठरलेलं आहे? कोणतं राज्य आहे ते? तर राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक बी, आंध्र प्रदेश. चला पुढचा प्रश्न आहे आपला 30 नंबरचा प्रश्न. आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. PDF साठी बघा आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. मिझोरामच्या राज्यपालपदी नुकतीच कोणाची नेमणूक करण्यात आलेली? याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करा.